Good morning student. In last lecture we learned graphical method of break-even analysis. In today's lecture we learn algebraic method of break-even analysis and then assumptions of break-even analysis and criticisms or limitations of break-even analysis. These three parts we learn in this lecture. So we start with first algebraic method of break-even analysis. This method is very useful to business firm in decision making. Algebraically, the break-even output is determined by the using the following concept and symbols. First is price of the commodity per unit is equal to P, quantity of output produced and sold is equal to Q, total fixed cost is equal to TFC, average variable cost per unit of output is equal to AVC and profit is equal to pi. म्हणजे या ठिकाणी आपल्याला अल्जेब्रिक मेथडच्या माध्यमातून ब्रेक इव्हन ॲनालिसिस कशा पद्धतीने केलं जातं हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर अल्जेब्रिक मेथड ही सगळ्यात युजफुल मेथड त्या ठिकाणी मानली जाते. म्हणजेच एखाद्या बिझनेस फर्मला त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे डिसिजन घ्यायला त्या ठिकाणी अल्जेब्रिक मेथड ही सगळ्यात युजफुल मेथड असलेलं मानलं जातं. तर अल्जेब्रिक मेथडच्या माध्यमातून आपण ब्रेक इव्हन आउटपुट कशा पद्धतीने डिटरमाइन करू शकतो, त्याच्यासाठी कोणकोणत्या कॉन्सेप्ट आणि सिम्बॉल यूज केले जातात ते आपल्याला खाली दिलेले आहेत. त्यामध्ये प्राइस ऑफ द कमोडिटी पर युनिट म्हणजेच त्या ठिकाणी पर युनिटची प्राईस किती आहे हे त्या ठिकाणी कन्सिडर केलं जातं. ती त्या ठिकाणी घेतली जाते. ती पी या सिम्बॉलने त्या ठिकाणी रिप्रेझेंट केली जाते. त्याच्यानंतर क्वांटिटी ऑफ आउटपुट प्रोड्यूस अँड सोल्ड म्हणजेच आपण क्वांटिटी किती प्रमाणात आउटपुट केली पाहिजे किंवा सोल्ड केली पाहिजे हे त्या ठिकाणी आपण क्यू या सिम्बॉलने त्या ठिकाणी रिप्रेझेंट केलं जातं. त्याच्यानंतर टोटल फिक्स कॉस्ट ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी घेतली जाते. ती TFCने रिप्रेझेंट केली जाते. त्याच्यानंतर ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट पर युनिट ऑफ आउटपुट म्हणजेच जे काही आउटपुट घेणार आहोत त्याचे ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट किती असणार आहे हे त्या ठिकाणी आपण AVC या सिम्बॉलने त्या ठिकाणी म्हणजेच ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट AVC या ठिकाणी रिप्रेझेंट केली जाते. त्याच्यानंतर प्रॉफिट हा त्या ठिकाणी पाय या सिम्बॉलने त्या ठिकाणी रिप्रेझेंट केला जातो. अशा पद्धतीने ह्या 5 कॉन्सेप्ट यूज करून आपण त्या ठिकाणी ब्रेक इव्हन आउटपुट हे डिटरमाइन केलं जातं. मग ते कशा पद्धतीने केलं जातं ते आपण आता पुढे पाहणार आहोत. जनरली प्रॉफिट इज डिफरन्स बिटवीन टोटल रेव्हेन्यू अँड टोटल कॉस्ट. सिम्बॉलिकली इट कॅन बी एक्सप्रेस ॲज pi is equal to TR minus TC. TR is equal to P into Q. Therefore, the pi is equal to P into Q minus TC. The total cost incurred by the firm is the summations of fixed cost and variable cost. Therefore, TC is equal to TFC plus TVC. Therefore, the TVC is equal to AVC into Q. Therefore, the TC is equal to TFC प्लस AVC इंटू Q. या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट आणि टोटल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते हे आपल्याला ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं आहे. तर मग प्रॉफिट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं, तर प्रॉफिट म्हणजेच काय, तर टोटल रिव्हेन्यू मायनस टोटल कॉस्ट म्हणजे टोटल रिव्हेन्यू आणि टोटल कॉस्ट याच्यामधला डिफरन्स तो आपला प्रॉफिट असतो. म्हणजेच एखाद्या प्रोडक्ट तयार करण्यासाठी जी काही टोटल कॉस्ट आलेली असते आणि त्या प्रोडक्टच्या सेलमधून आपल्याला जो काही रिव्हेन्यू जनरेट झालेला असतो याच्यामधला जो काही डिफरन्स असतो त्याला आपण प्रॉफिट म्हणत असतो. मग तो सिम्बॉलिकली कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं, तर प्रॉफिट हे पाय या सिम्बॉलने ठिकाणी रिप्रेझेंट केलं जातं. म्हणून पाय इज इक्वल टू TR मायनस TC म्हणजे टोटल रिव्हेन्यू मायनस टोटल कॉस्ट. तर TR कसा कॅल्क्युलेट केला जातो, तर P इंटू Q म्हणजेच प्राईस पर युनिट इंटू क्वांटिटी, आपण किती क्वांटिटी सोल्ड केली किंवा प्रोड्यूस केली त्याच्या माध्यमातून टोटल रिव्हेन्यू हा कॅल्क्युलेट केला जातो. मग जर त्याचं बघितलं तर आपल्याला प्रॉफिट कशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेट करू शकतो, तर पाय इज इक्वल टू P इंटू Q म्हणजेच तो TR झाला, टोटल रिव्हेन्यू झालो, मायनस त्याच्यामधून टोटल कॉस्ट आपण कॅल्क्युलेट करू शकतो. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी प्रॉफिट हे कॅल्क्युलेट करू शकतो. हे आपल्याला फर्स्ट इक्वेशन त्या ठिकाणी मिळालं. म्हणजेच पाय इज इक्वल टू P इंटू Q मायनस TC हे आपल्याला त्या ठिकाणी फर्स्ट इक्वेशन मिळालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण बघितलं तर टोटल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते, तर टोटल कॉस्ट कॅल्क्युलेट करताना आपण फिक्स कॉस्ट आणि व्हेरिएबल कॉस्ट यांचं समेशन केल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी टोटल कॉस्ट ही कॅल्क्युलेट करत असतो. म्हणजे एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट किती लागली आणि टोटल व्हेरिएबल कॉस्ट किती लागली याचं समेशन केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी टोटल कॉस्ट ही आयडेंटिफाय करत असतो. मग ते सिम्बॉलिकली कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं, तर TC इज इक्वल टू TFC प्लस TVC म्हणजे टोटल कॉस्ट इज इक्वल टू टोटल फिक्स कॉस्ट प्लस टोटल व्हेरिएबल कॉस्ट. मग टोटल व्हेरिएबल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते, तर ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट इंटू Q म्हणजेच जे काही एखाद्या युनिटसाठी ॲव्हरेज किती प्रमाणात आपल्याला व्हेरिएबल कॉस्ट आली आहे त्याच्या माध्यमातून आपण किती प्रमाणात आउटपुट घेतलं आहे इंटू Q केल्यावर आपल्याला ठिकाणी TVC टोटल व्हेरिएबल कॉस्ट ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करत असतो. मग जर त्याचं आपण सेकंड इक्वेशन जर आपल्याला पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की टोटल कॉस्ट ही आपण TFC म्हणजे टोटल फिक्स कॉस्ट प्लस TVC AVC ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट इंटू Q अशा इक्वेशनने देखील आपण त्या ठिकाणी टोटल कॉस्ट ही आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सेकंड इक्वेशन हे मिळालेलं आहे. ॲट द ब्रेक इव्हन पॉईंट TR इज इक्वल टू TC. लेट अस अज्युम द ब्रेक इव्हन पॉईंट लेवल ऑफ आउटपुट इज इक्वल टू QB. ॲट द ब्रेक इव्हन पॉईंट TR इज इक्वल टू TC. देअरफॉर P इंटू QB इज इक्वल टू
TFC प्लस AVC इंटू QB. म्हणजेच आपण इंट्रोडक्शनमध्ये पाहिलं की ब्रेक इव्हन पॉईंटला टोटल रेव्हेन्यू आणि टोटल कॉस्ट हे आपल्याला सेम असलेले दिसून येते. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला टोटल कॉस्ट आणि टोटल रेव्हेन्यू सेम असते त्यावेळी आपण त्या ठिकाणी ब्रेक इव्हन पॉईंट आहे असं म्हटलं जातं. मग जर समजा ब्रेक इव्हन पॉईंट आउटपुट लेवल ही त्या ठिकाणी आपल्याला QB ही जर असेल म्हणजेच क्वांटिटी B ही त्या ठिकाणी आउटपुट लेवल असेल तर आपण ब्रेक इव्हन पॉईंट कशा पद्धतीने रिप्रेझेंट करू शकतो तर TR इज इक्वल टू TC म्हणजे टोटल रेव्हेन्यू इज इक्वल टू टोटल कॉस्ट. मग टोटल रेव्हेन्यू कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो तर P इंटू Q. मग आपल्याला Q दिलेला आहे, QB त्या ठिकाणी व्हॅल्यू दिलेली आहे Qची. मग त्या ठिकाणी आपण TR इज इक्वल टू P इंटू QB हे त्या ठिकाणी इक्वेशन घेतलं. त्याच्यानंतर TC कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो म्हणजे टोटल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते तर TFC टोटल फिक्स कॉस्ट प्लस AVC म्हणजे ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट इंटू Qची व्हॅल्यू आपल्याला ठिकाणी दिलेली आहे QB. तर QB अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी ब्रेक इव्हन पॉईंट ॲनालिसिस करू शकतो. हे इक्वेशन आपण मॉडिफाय केल्याच्या नंतर ते सॉल्व्ह करत गेल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट मिळतं ते म्हणजे जर TFC आपण एका बाजूला घेतला आणि AVC इंटू QB हे जर एका बाजूला घेतलं तर कशा पद्धतीने होईल तर P इंटू QB म्हणजे जे आहे लेफ्ट साईडला आहे ते तसंच घेतलं त्याच्यामधून आपण प्लस AVC होता तो मायनस AVC इंटू QB अशा पद्धतीने आपण ते लेफ्ट साईडला घेतलं आणि TFC जागेवर आहे तसंच राहिला. त्याच्यानंतर त्या इक्वेशनचं मॉडिफिकेशन केल्याच्यानंतर आपल्या लक्षात येईल की QB आणि QB हे सिमिलर आहेत आणि दोन्ही इंटूमध्ये आहेत. म्हणजेच जर P मायनस AVC जर केला आणि इंटू Q केला तर तीच व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहे जी P इंटू QB मायनस AVC इंटू QB केल्याच्यानंतर जी व्हॅल्यू मिळणार आहे तीच व्हॅल्यू आपल्याला त्या ठिकाणी QB इन ब्रॅकेट P मायनस AVC ब्रॅकेट कंप्लीट केल्याच्यानंतर आपल्याला ठिकाणी मिळणार आहे आणि ती व्हॅल्यू आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट असणार आहे हे आपण त्या ठिकाणी आयडेंटिफाय करू शकतो. त्याच्यानंतर जर त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन केलं आणि जर QB म्हणजेच क्वांटिटी B ही म्हणजे जेवढी आपल्याला क्वांटिटी त्या ठिकाणी आयडेंटिफाय करायची म्हणजे किती क्वांटिटी आपल्याला ब्रेक इव्हन पॉईंटला ॲनालिसिस करायचं आहे आयडेंटिफाय करायची ते आपण कशा पद्धतीने आयडेंटिफाय करू शकतो तर TFC म्हणजे टोटल फिक्स कॉस्ट डिवायडेड बाय जे या साईडला आपल्याला इंटूमध्ये होतं म्हणजेच लेफ्ट साईडला आपल्याला इंटूमध्ये होतं तर लेफ्ट साईडला जाताना आपल्याला राईट साईडला जाताना आपल्याला डिवायडेशनमध्ये जाताना दिसणार म्हणजेच QP मायनस AVC म्हणजेच TFC डिवायडेड बाय P मायनस AVC अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी QB हा आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच ब्रेक इव्हन पॉईंट अल्जेब्रिक मेथडने आयडेंटिफाय करताना आपण या फॉर्म्युलाचा त्या ठिकाणी यूज करू शकतो. दिस इक्वेशन इम्प्लाइज दॅट द ब्रेक इव्हन क्वांटिटी डिपेंड ऑन द टोटल फिक्स कॉस्ट, प्राइस ऑफ द कमोडिटी अँड टोटल व्हेरिएबल कॉस्ट. ब्रेक इव्हन क्वांटिटी विल चेंज व्हेन देअर इज अ चेंज इन द एनी वन ऑफ दिस व्हेरिएबल. म्हणजे या इक्वेशनच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की ब्रेक इव्हन क्वांटिटी हे पूर्णपणे आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट, प्राइस ऑफ कमोडिटी म्हणजे त्या प्रोडक्टची प्राइस आणि व्हेरिएबल कॉस्ट टोटल व्हेरिएबल कॉस्ट याच्यावरती डिपेंड असलेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर ब्रेक इव्हन पॉईंट क्वांटिटी ही कधी चेंज होईल ज्या वेळेला या तीन फॅक्टरमध्ये आपल्याला त्यामधला एक जरी फॅक्टर त्या ठिकाणी चेंज झाला तर आपल्याला त्या ठिकाणी क्वांटिटी ब्रेक इव्हन क्वांटिटीवरती इफेक्ट झालेला दिसून येईल किंवा ब्रेक इव्हन क्वांटिटी आपल्याला चेंज झालेली दिसून येईल. डिनॉमिनेटर P मायनस AVC is known as a contribution ratio, the profit contribution per unit. Formula quoted above can be modified to determine in a particular level of output to achieve the targeted profit. The formula to be used is as follows: QR is equal to TFC minus pi divided by P minus AVC. Where the QR refers to the output to be produced to achieve the targeted profit, pi refers to the targeted profit. म्हणजे त्या ठिकाणी P minus AVC हे आपल्याला त्या ठिकाणी काय रिप्रेझेंट करतं किंवा डॉमिनेट करतं तर कंट्रीब्युशन रेशो हा त्या ठिकाणी आपल्याला P मायनस AVCच्या माध्यमातून त्या ठिकाणी रिप्रेझेंट केला जातो. म्हणजेच पर युनिट प्रॉफिट कंट्रीब्युशन किती आहे हे त्या ठिकाणी आपण P मायनस AVCच्या माध्यमातून आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच प्राइस मायनस AVC म्हणजेच ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्टमधून जर आपण त्या ठिकाणी प्राइस वजा केली तर आपल्याला त्या ठिकाणी पर युनिट प्रॉफिट किती असणार आहे हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. त्याच्या माध्यमातून आपण टार्गेटेड प्रॉफिट आयडेंटिफाय करण्यासाठी किंवा टार्गेट प्रॉफिट अचीव करण्यासाठी आपण किती प्रमाणात आउटपुट घेतलं पाहिजे हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. तर ते कशा पद्धतीने फॉर्म्युलेट करू शकतो तर QR इज इक्वल टू TFC मायनस पाय डिवायडेड बाय P मायनस AVC. म्हणजेच त्यामध्ये QR म्हणजेच काय तर आपल्याला किती प्रमाणात आउटपुट घेतलं पाहिजे आणि पाय म्हणजेच काय तर आपलं टार्गेटेड प्रॉफिट म्हणजे टोटल फिक्स कॉस्ट मायनस आपलं टार्गेटेड प्रॉफिट डिवायडेड बाय प्राइस मायनस ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट केल्याच्या नंतर आपल्याला एका सर्टन लेवलचं प्रॉफिट मिळवायचं असेल तर आपल्याला किती प्रमाणात आउटपुट क्वांटिटी घेतली पाहिजे हे त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण ग्राफिकल मेथडमध्ये TC प्लस पायच्या माध्यमातून आयडेंटिफाय करत असतो की आपल्याला ठराविक लेवलपर्यंत आउटपुट घ्यायचं असेल तर प्रॉफिट मिळवायचं असेल तर किती आउटपुट घेतलं पाहिजे हे आपण ग्राफिकल मेथडमध्ये TC प्लस पायच्या माध्यमातून आयडेंटिफाय करत होतो. तर या ठिकाणी आपण
TFC मायनस पाय डिवायडेड बाय P मायनस ABC माध्यमातून आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने आपण अल्जेब्रिक मेथडचा यूज करून आपण ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. नेक्स्ट पार्ट इज अझम्पशन ऑफ ब्रेक इवन ॲनालिसिस. द ब्रेक इवन ॲनालिसिस इज द बेस्ड ऑन द फॉलोइंग अझम्पशन्स. फर्स्ट इज द कॉस्ट फंक्शन्स अँड द रेव्हेन्यू फंक्शन्स आर लायनर. म्हणजे ज्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिसची काही अझम्पशन दिलेले आहेत, मग ती कोणकोणती अझम्पशन आहे ती पुढे आपण आता पाहणार आहोत. त्यामध्ये पहिलं दिलं आहे म्हणजे कॉस्ट फंक्शन अँड रेव्हेन्यू फंक्शन्स आर लायनर. म्हणजे ज्या वेळेला आपल्याला कॉस्ट फंक्शन आणि रेव्हेन्यू फंक्शन हे लायनर असतील तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे आयडेंटिफाय करू शकतो. नेक्स्ट इज द टोटल कॉस्ट कन्सिस्ट ऑफ फिक्स कॉस्ट अँड व्हेरिएबल कॉस्ट. जर त्या ठिकाणी टोटल कॉस्टमध्ये फिक्स कॉस्ट आणि व्हेरिएबल कॉस्ट इन्क्लूड असेल तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. अशा प्रकारचे अझम्पशन हे त्या ठिकाणी मानले जातात. त्याच्यानंतर नेक्स्ट इज द सेलिंग प्राईस ऑफ द कमोडिटी इज कॉन्स्टंट. म्हणजेच एका प्रोडक्टची सेलिंग प्राईस असेल ती जर कॉन्स्टंट असेल तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. म्हणजेच ज्या प्रोडक्टचा आपण ब्रेक इवन ॲनालिसिस करणार आहोत त्या प्रोडक्टची सेलिंग प्राईस ही आपल्याला कॉन्स्टंट असली पाहिजे तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. नेक्स्ट इज द क्वांटिटी ऑफ आउटपुट प्रोड्यूस इज इक्वल टू द टोटल क्वांटिटी ऑफ आउटपुट सोल्ड. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट अझम्पशन दिले ते म्हणजेच ज्या प्रमाणात आपलं टोटल क्वांटिटी हे सोल्ड होणार आहे त्याच प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी टोटल आउटपुट हे त्या ठिकाणी प्रोड्यूस केलं पाहिजे, हे त्या ठिकाणी अझम्पशन मानलं पाहिजे. म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला टोटल आउटपुट हे सोल्ड होणार आहे, क्वांटिटी ही सोल्ड होणार आहे, त्याच प्रमाणात आपल्याला आउटपुट हे प्रोड्यूस केलं पाहिजे तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. नेक्स्ट इज द प्रोडक्टिव्हिटी ऑफ फॅक्टर बोथ ॲव्हरेज अँड मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी रिमेन द सेम. म्हणजेच नेक्स्ट अझम्पशन आहे म्हणजेच ती एखाद्या फॅक्टरची प्रोडक्टिव्हिटी ही त्या ठिकाणी सेम असली पाहिजे. म्हणजेच ॲव्हरेज प्रोडक्टिव्हिटी आणि मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी ही त्या प्रोडक्टिव्ह फॅक्टरची सेम असेल तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टच्या प्रोडक्शनसाठी जे काय आपण फॅक्टर यूज करणार आहोत त्याची प्रोडक्टिव्हिटी ही त्या ठिकाणी ॲव्हरेज प्रोडक्टिव्हिटी आणि मार्जिनल प्रोडक्टिव्हिटी ही सेम असेल तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस ही योग्यरित्या करू शकतो. नेक्स्ट इज द प्राइस ऑफ फॅक्टर ऑफ प्रोडक्शन इज कॉन्स्टंट. म्हणजे जर आपण प्रोडक्शनसाठी जे काही फॅक्टर यूज करणार आहोत त्याची जर प्राईस सेम असेल तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. म्हणजेच ब्रेक इवन ॲनालिसिस करताना आपल्याला प्रोडक्शनसाठी जे काही फॅक्टर लागणार आहेत ते आपण त्याची प्राईस ही त्या ठिकाणी कॉन्स्टंट आहे असं मानलं जातं. इफ द फर्म प्रोड्यूस अ नंबर ऑफ गुड्स द प्रोडक्ट मिक्स रिमेन द सेम. म्हणजेच जर त्या ठिकाणी एखादी फर्म वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट प्रोड्यूस करत असेल तर त्याचं प्रोडक्शन मिक्स हे त्या ठिकाणी सेम असलं पाहिजे तरच आपण त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस करू शकतो. म्हणजेच ब्रेक इवन ॲनालिसिस करताना एखादी फर्म जर त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट घेत असेल तर त्याचं प्रोडक्शन मिक्स सेम आहे हे त्या ठिकाणी गृहीत धरलं जातं व त्याच्यानुसार ब्रेक इवन ॲनालिसिस हे केलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी ब्रेक इवन ॲनालिसिस करताना अशा प्रकारची वेगवेगळी अझम्पशन्स आपल्याला घ्यावे लागतात. म्हणजेच अशा प्रकारच्या गोष्टी या गृहीत धरून त्या ठिकाणी आपण ब्रेक इवन ॲनालिसिस हे करू शकतो. Next part is criticisms or limitations of break-even analysis. These analyses have been criticized by the many economists on the number of grounds. Their assumptions of the theory are unrealistic. Constancy of the productivity of factor, constancy of price of a factor of production are difficult to realize. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला काही क्रिटिसिझम किंवा लिमिटेशन दिलेले आहेत ब्रेक इवन ॲनालिसिसचे, मग त्या ठिकाणी आपल्याला दिलं आहे की ब्रेक इवन ॲनालिसिस हे काही शास्त्रज्ञांनी किंवा काही इकॉनॉमिस्टनी त्या ठिकाणी क्रिटिसाइज केलेलं आहे. मग ते कोणकोणते आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला दिला आहे तो म्हणजेच ब्रेक इवन ॲनालिसिस जे काही अझम्पशन्स आहेत ते आपल्याला अनरिअलिस्टिक असलेले दिसून येतात असं ते काही इकॉनॉमिस्टचं मत आहे. मग त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की प्रोडक्टिव्ह फॅक्टरची कॉन्स्टन्सी म्हणजेच प्रोडक्टिव्ह फॅक्टर जे आहे ते कॉन्स्टंट असतील की नाही हे आपण सांगू शकत नाही. त्याचबरोबर प्रोडक्शनसाठी लागणारे फॅक्टर आहे त्याची प्राईस ही कॉन्स्टंट असणं हे आपल्याला खूप डिफिकल्ट जातं. कारण एखाद्या प्रोडक्टिव्ह फॅक्टरची प्रोडक्टिव्हिटी ही आपल्याला नेहमी चेंज होताना दिसून येते. त्याचबरोबर प्रोडक्शनसाठी लागणारे फॅक्टर आहे त्यांची प्राईस ही देखील आपल्याला प्रत्येक पिरियडनुसार आपल्याला चेंज होताना दिसून येते. म्हणून अशा प्रकारचे जे काही आपण अझम्पशन्स केलेले आहेत ते त्या ठिकाणी चुकीचे आहेत किंवा अनरिअलिस्टिक आहेत असं काही इकॉनॉमिस्टचं मत आहे. मॉडर्न इकॉनॉमीज आर डायनॅमिक इकॉनॉमीज. दिस ॲनालिसिस इज नॉट सुटेबल ॲज इट स्टॅटिक वन. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला दिलं आहे की मॉडर्न इकॉनॉमी ही डायनॅमिक इकॉनॉमी आहे असं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच आपली मॉडर्न इकॉनॉमी ही डायनॅमिक असलेली दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारचं ॲनालिसिस हे काही सुटेबल ठरू शकत नाही. कारण आपण ॲनालिसिसमध्ये आपली जी इकॉनॉमी आहे ही स्टेबल इकॉनॉमी आहे असं त्या ठिकाणी कन्सिस्ट केलं जातं किंवा अझम केलं जातं. त्यामुळे मॉडर्न इकॉनॉमीमध्ये अशा प्रकारचं ॲनालिसिस करणं हे चुकीचं ठरू शकतं, अनसुटेबल ठरू शकतं. अशा प्रकारचं मत हे त्या ठिकाणी काही इकॉनॉमिस्टने त्या ठिकाणी आपल्याला मांडलेलं दिसून येतं. This analysis assume a linear function. It is not possible to have this in
practice as a linear function exists in perfect competition which is not realistic market structure. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे त्यामध्ये सांगितलं की आपण ब्रेक इव्हन ॲनालिसिस करत असताना लायनर फंक्शन त्या ठिकाणी अज्युम केले जातात. म्हणजे कॉस्ट फंक्शन आणि रिव्हेन्यू फंक्शन हे लायनर असावेत असं त्या ठिकाणी अज्युम केलं जातं किंवा लायनर आहेत हे त्या ठिकाणी अज्युम केलं जातं. परंतु अशा प्रकारचे लायनर फंक्शन आपल्याला कधी मिळतात तर जेव्हा परफेक्ट कॉम्पिटिशन असते तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी फंक्शन्स हे म्हणजेच कॉस्ट फंक्शन आणि रिव्हेन्यू फंक्शन हे लायनर असलेले दिसून येतात. परंतु इतर मार्केट स्ट्रक्चरमध्ये आपल्याला ते लायनर असलेले नॉन लायनर असलेले दिसून येतात. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारचं अजम्पशन करणं हे चुकीचं ठरू शकतं. कारण रिॲलिटीमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात मोनोपोली मार्केट किंवा मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन किंवा ओलिगोपोली मार्केट असलेलं दिसून येतं. परफेक्ट कॉम्पिटिशन हे आपल्याला कमी प्रमाणात आपल्याला मार्केटमध्ये दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारचं अजम्पशन करणं हे चुकीचं त्या ठिकाणी ठरू शकतं असं मत काही इकॉनॉमिस्टच्या ठिकाणी मांडलेलं आपल्याला दिसून येतं. अकॉर्डिंग टू दिस एनालिसिस प्रॉफिट इज अ फंक्शन ऑफ आउटपुट प्रोड्यूस but in reality it depends upon the state of technology used, marginal efficiency and productivity of factor of production. म्हणजेच आपल्याला दिलं की या ॲनालिसिसनुसार जर आपण पाहिलं तर प्रॉफिट हे आपल्याला आउटपुट प्रोड्यूसचं फंक्शन असलेलं दिसून येतं. म्हणजेच प्रॉफिट हे पूर्णपणे आपल्याला आउटपुट प्रोड्यूसवरती डिपेंड असलेलं दिसून येतं. परंतु आपण रिॲलिटीमध्ये जर पाहिलं तर प्रॉफिट हे आपल्याला त्याकडे टेक्नॉलॉजी यूज असेल किंवा मार्जिनल इफिशियन्सी असेल किंवा प्रोडक्शन फॅक्टरची प्रोडक्टिव्हिटी असेल याच्यावरती आपल्याला प्रॉफिट हे डिपेंड असलेलं दिसून येतं. परंतु या ॲनालिसिसनुसार आपण जर पाहिलं तर आपल्याला प्रॉफिट हे त्या ठिकाणी आउटपुटवरती डिपेंड असलेलं दिसून येतं. त्यामुळे हे चुकीचं ॲनालिसिस त्या ठिकाणी आपण करत आहोत असं काही इकॉनॉमिस्टचं मत आहे. Under monopolistic competition and oligopoly, a huge expenditure is incurred on advertisement, sales promotion, etc. These types of expenditure, known as selling cost, exert a greater influence on sales, production, etc. These aspects has not analyzed by the break-even analysis, hence it is an incomplete theory. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलंय की मोनोपोलिस्टिक कॉम्पिटिशन असेल किंवा ओलिगोपोली कॉम्पिटिशन असेल तर त्यामध्ये आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटसाठी असेल किंवा सेल्स प्रमोशनसाठी असेल मोठ्या प्रमाणात एक्सपेंडिचर केलेला दिसून येतो आणि त्याचा इफेक्ट त्या एक्सपेंडिचरचा इफेक्ट आपल्याला सेल्स आणि प्रोडक्शनवरती झालेला दिसून येतो. म्हणजेच आपल्याला जी काही ॲडव्हर्टाइजमेंट कॉस्ट असेल त्याचबरोबर सेल्स प्रमोशन कॉस्ट असेल किंवा इतर जे काही प्रमोशन कॉस्ट असेल याचा इफेक्ट आपल्याला सेल्स आणि प्रोडक्शनवरती झालेला दिसून येतो किंवा इतर फॅक्टरवरती आपल्याला झालेला दिसून येतो. परंतु हे अस्पेक्ट्स त्या ठिकाणी ब्रेक इव्हन ॲनालिसिसमध्ये कोणत्याही पद्धतीने ॲनालाइज केले जात नाहीत किंवा कन्सिडर केले जात नाहीत. त्यामुळे ब्रेक इव्हन ॲनालिसिस हे इनकम्प्लीट थिअरी आहे असं काही इकॉनॉमिस्टने त्यांचं मत मांडलेलं आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट इज द इफेक्ट ऑफ टॅक्सेशन ऑन प्राइस, कॉस्ट ऑफ प्रोडक्शन अँड सेल्स आर नॉट ॲनालाइज बाय द ब्रेक इव्हन ॲनालिसिस. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला दिलं आहे की प्राईसचं टॅक्सेशन असेल त्याचबरोबर कॉस्ट ऑफ प्रोडक्शनवरती असलेलं टॅक्सेशन असेल त्याचबरोबर सेल्सवरचं टॅक्सेशन असेल ह्याचं ॲनालिसिस कोणत्याही पद्धतीने आपण ब्रेक इव्हन ॲनालिसिसमध्ये करत नाही. म्हणजेच प्राईसचं टॅक्सेशन असेल त्याचा इफेक्ट असेल त्याचबरोबर कॉस्ट ऑफ प्रोडक्शनच्या टॅक्सचा इफेक्ट असेल त्याचबरोबर सेल्सचा टॅक्स इफेक्ट असेल हा पण कोणत्याही पद्धतीने आपण ब्रेक इव्हन ॲनालिसिसमध्ये कन्सिडर केला जात नाही किंवा ॲनालाइज केला जात नाही. त्यामुळे आपण जे काही ॲनालिसिस करत आहोत ते चुकीचं आहे असं काही इकॉनॉमिस्टनी त्या ठिकाणी मत मांडलेलं आपल्याला दिसून येतं. अशा प्रकारचे काही क्रिटिसिझम्स किंवा लिमिटेशन्स हे आपल्याला ब्रेक इव्हन ॲनालिसिसवरती असलेले दिसून येतात. इट्स ऑल द क्रिटिसिझम दिस ॲनालिसिस इज वाइडली यूज्ड बाय द बिझनेस फर्म. It gives them idea about a profit structure and help them to control the cost function. It is also useful to decide about the future expansion, modernization and diversification. एवढे त्या ठिकाणी क्रिटिसिझम असूनही वेगवेगळ्या बिझनेस फर्म हे त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात हे ॲनालिसिस ब्रेक इव्हन ॲनालिसिस यूज करताना आपल्याला दिसून येतात. म्हणजेच बिझनेस इन्व्हायरमेंटमध्ये ब्रेक इव्हन ॲनालिसिस हे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यूज केलेलं दिसून येतं. याच्या माध्यमातून त्यांना आपलं प्रॉफिट स्ट्रक्चर कशा पद्धतीने असावं त्याचबरोबर आपण कॉस्ट फंक्शनवरती कशा पद्धतीने कंट्रोल करू शकतो याच्यासाठी हेल्प करताना आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर आपल्याला फ्युचरमध्ये किती प्रमाणात एक्सपान्शन आपण करू शकतो त्याचबरोबर मॉडर्नायझेशन असेल किंवा डायव्हर्सिफिकेशन असेल याच्याविषयीचे डिसिजन घेण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी ब्रेक इव्हन ॲनालिसिस हेल्प करताना दिसून येतं. त्यामुळे आपल्याला इतके सारे क्रिटिसिझम असून देखील बिझनेस इन्व्हायरमेंटमध्ये किंवा बिझनेस फर्म या ठिकाणी आपल्याला ब्रेक इव्हन ॲनालिसिस हे यूज करताना दिसून येतात.